महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिघे साहेबांना मी अभिवादन करतो। दीपक भाई केसरकर साहेब आणि आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, तसेच आपले महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब, तसेच वेंगुर्ला सावंतवाडीचे मतदारसंघाचे लाडके आमदार आमचे दीपक भाई केसरकर साहेब, तसेच कुडाळ मतदारसंघाचे निलेशजी राणे साहेब, तसेच सचिनजी वालावलकर साहेब। आज मी जो उभा आहे कार्यकर्ता म्हणून उभा आहे आणि कार्यकर्त्याची ओळख जी केली ना माझी ती दीपक भाईंनीच केली आहे। मी ज्या पक्षात होतो आज 10 वर्ष मी त्या पक्षात राहिलेलो, कार्यकर्ता म्हणूनच राहिलो। ज्यावेळी मी त्यांना सांगितलं की एक कार्यकर्ता म्हणून की माझ्या जनतेसाठी तुम्ही काय केलात, विकास कामं तुम्ही भरपूर केलात, जनतेची एकच मागणी होती 8 वर्षापासून आम्ही आज बॉडीमध्ये होतो ह्याच्यात भाजपच्या मधून, एक नुसती माझी एक मागणी होती की ॲम्ब्युलन्स द्या। 2016ला आम्ही निवडणूक लढलो, जिंकलो, सगळं झालं। भाईने आम्हाला तेव्हा 2 सीट पण दिल्या, सगळं आम्ही युतीत केलेलं त्यावेळी। नंतर भाईंचं इलेक्शन आलं 2000 साहेब केव्हा झालं ते 19ला 2019च्या इलेक्शनला जेव्हा आपण युतीत लढलो भाईंना तिकीट दिलेलं आणि मी बीजेपीत होतो। त्यावेळी एक अशी घटना घडली की आमच्याच पक्षाने राजन तेलींना अपक्ष उभं केलेलं। त्यानंतर माझ्या प्रचाराला घरी आले राजन तेली साहेब, मी त्यांना एकच विचारलं, आपण युतीत आहोत, जर तुम्हाला सांगितलं आहे की कोणत्या नेत्याने तुमच्या वरिष्ठांनी की मलाच सपोर्ट करायचा आहे कार्यकर्त्यांना, मग मला एक फोन तरी करायचा ना का, युती म्हणजे काय, युती धर्म हा सगळ्यांनीच पाळला पाहिजे। त्यावेळी माझ्यावर एवढं प्रेशर होतं की मी भाईंच्या शब्दाच्या बाहेर गेलो नाही युतीच्या। त्यावेळी मला वरून पण फोन आले, तुम्ही राजन तेलींचं काम करा, ते कपाट निशाणीवर होते त्यावेळी। नंतर मी सांगितलं मी युती सोडून काम करणार नाही, मी दीपक भाईंचंच काम करणार। म्हणजे हे सांगतील ती पूर्व दिशा, धर्म कोणी पाळायचा, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी धर्म पाळायचा, नेते मंडळींनी काय केलं तरी चालून जातं। मग मी सांगितलं नाही, मी युती धर्मच पाळणार। मी भाईंचं एका मताने मी एकच नगरसेवक होतो की मी भाईंचं काम ओपनली केलं, त्याच्यामुळे माझ्यावर रोष होता। आजचा रोष नाही आहे माझा, जे नेते मंडळीची जी बीजेपीची आजचा रोष नाही आहे। नाविलाजाने मला सहन केलं त्यांच्यानी 5 वर्ष, कारण ह्यांना इलेक्शन लढवून मला बॉडी काढायची होती। मी आणि प्रसन्न कुबल हे त्यांचे मूळ सूत्रधार होतो, तोपर्यंत माझा वापर केला, प्रसन्न कुबलांचा त्यांच्याने वापर केला। आणि आज काय झालं, त्यांना मी नकोसा झालो होतो। त्यानंतर राजन गिरम आता 2024मध्ये भाई जेव्हा इलेक्शनला राहिले तेव्हा सेम तसंच झालं की मी भाईंचा प्रचार मनापासून करत होतो। साहेब तुमचा मी ते तुम्हाला माहिती आहे, एक मीटिंग झाली, मी सांगितलं मी तर युतीचंच करणार आहे, पण त्यांना काय झालं, मी भाईंचा लाडका असल्यामुळे, कारण मी पक्ष म्हणून भाईंकडे कधीच बघितलं नाही आणि भाईंनी माझ्याकडे जसा मी मुलगा आहे तसंच मला सांभाळलं आहे। ज्यावेळी झालं राजन गिरपने इलेक्शनच्या दिवशी, तू एकतर त्या पक्षात जा, मी बीजेपीत होतो, तू त्या पक्षात जा, एवढं जर तुम्हाला भाईंचा पुळका आहे तू त्या पक्षात जा। त्याच्यावरून वाद झाला इलेक्शनच्या वेळी। आणि माझ्या ज्यावेळी होता इलेक्शनला त्यावेळी सगळी कामं आम्ही एकदा म्हणजे बीजेपी म्हणून केली, कार्यकर्ता म्हणून। आणि आज भाईंच्या वेळी त्यांनी मला सांगितलं तू पक्षात जा, आणि परत लावालावी काय केली। माझे जे एक नेते होते बीजेपीचे ते माझे एकदम जवळचे, 15 वर्ष माझे संबंध होते त्यांच्याशी। ज्यावेळी ते इकडे दौऱ्यावर आलेले त्यावेळी मला एका बंद खोलीत घेतलं आणि यांनी माझी कंप्लेंट केली की मी काय, माझे पर्सनल विषय होता राजन गिरप आणि माझा, पण यांच्यानी काय सांगितलं की मी तुमचं नाव घेऊन ह्यांना बदनाम करतोय। तर मला बंद खोलीत माझ्या नेत्यांनी, बीजेपीच्या जो माझा एकदम जवळचा नेता, अजूनही मी त्यांना मानतो, मी नाव घेणार नाही, तुम्ही त्यांना मानतो, अजूनही मानणार, पुढे पण मानणार, पण त्या राजन गिरपच्या सांगण्यावरून मी आज 15 वर्षाचा त्यांचा कट्टर कार्यकर्ता होतो, समर्थक।
त्यांच्या सांगण्यावर त्यांनी मला काय सांगितलं बंद खोलीत, त्याच्यात मनी दळवी पण होते, की मी तुला ओळखत नाही. म्हणजे 15 वर्ष मी एवढा मनाने त्यांच्यावर प्रेरणास्थान होतं माझं. मला त्यांनी सांगितलं राजन गिरपच्या सांगण्यावरून की मी तुला ओळखत नाही, तू कोण हे मला विचारलं. मी 2 दिवस झोपलो नाही. मला अजून ते मनात आहे. 2 दिवस झोपलो नाही आहे मी. ह्या मधुसूदन हॉलमध्ये मला घेतलं. मी 2 दिवस झोपलो नाही, 4 वाजेपर्यंत त्या दिवशी 2 दिवस झोपलो नाही. एवढा मी सच्चा कार्यकर्ता साहेबांचा होतो त्या. आणि त्या राजन गिरपच्या सांगण्यावरून माझा अपमान केला गेला तिकडे. मी कोणालाच सांगितलं नाही, मला कुठे राडा करायचा नव्हता. हे माझ्यावर घडलं आहे. कोणामुळे घडलं आहे? राजन गिरपच्या सांगण्यावरून. कारण तो पैसेवाला आहे, मी एक कार्यकर्ता आहे. त्यांना कार्यकर्त्याची किंमत नाही आहे. मी आज सांगतो का की आज वेळ आली आहे ही सांगायची, कारण ते पैशाला किंमत देतात भाजपवाले. आज जे राजन गिरपला ते तिकीट दिलं आहे त्याच्यात मागच्या वेळी असं ठरलं होतं, मी युवा शक्ती प्रमुख होतो, की पुढच्या वेळी तुम्ही थांबा, गिरप साहेब आहेत. हे आम्ही सुद्धा होतो त्यावेळी, पप्पू कुबलानी आणि सुहास गोंडवळकरला आम्ही थांबवलेलं. त्यामध्ये मी नव्हतो, मी लहान होतो, मी मॅच्युअर पण नव्हतो. मला पप्पू कुबलाने सांगितलं की त्याला संधी द्या. हे रवींद्र चव्हाणांचं वाक्य होतं की मी शक्ती प्रमुख होतो तेव्हा संघटनेची मिटिंग लागलेली. आणि आत्ता जेव्हा 8 महिन्यापूर्वी जेव्हा मी राजीनामाला, त्याच्या 2 महिन्यापूर्वी ही मिटिंग झालेली होती. सगळे कार्यकर्ते होते. तुम्ही आज व्हिडिओ पण बघू शकता यूट्यूबवर त्याचा. तेव्हा काय सांगितलं होतं रवींद्र चव्हाण साहेबांनी, पुढची संधी मी तुम्हाला देणार. कोणाला? सुहास गोंडवळकर साहेबांना. म्हणजे ह्यांच्यावर कुठच्या याने विश्वास ठेवायचा? आज सुहास गोंडवळकर आज दुसऱ्या प्रभागात राहत आहेत, त्यांच्या मनात काही नाही आहे राहायचं, कारण त्यांना शब्द दिला होता, कोणी रवींद्र चव्हाण साहेबांनी दिला होता. म्हणजे प्रत्येक इलेक्शनला दुसऱ्याला विश्वासघात करणं हे बीजेपीचं आहे. फक्त त्यांचे एक पैसे ज्याच्याकडे आहेत, बिल्डर लॉबी आहे, त्यांना ती प्रिय आहे. समाजसेवा कार्य करताना त्यांनी किंमत ठेवलीच नाही आहे. कारण माझ्या समोर हा विषय झालेला की सुहासला देत असतील तर काही चांगलंच आहे, नवीनांना द्या ना. आज तुम्हाला तिकीट मिळालं, तुम्ही नगराध्यक्ष झालात, चांगली गोष्ट होती. पुन्हा तुम्हीच जे विकास कामं काय तुम्हीच करणं. आम्ही पण होतो ना सहकारी. फक्त तिथे प्रमोट यांनी काय केलं? फक्त राजन गिरपनेच केलं, मीच केलं. आम्हाला कधी पोचूच दिलं नाही. राजन गिरपने कधीच पोचू दिलं नाही. नेत्यांना आम्ही फक्त त्यांची सेवाच करत राहिलो. माझा 6 नंबर, मी आज 5 शक्ती प्रमुखाचा प्रमुख होतो. माझ्या प्रभागात सगळी यंत्रणा चालू होती. आपले ते 95 बूथ आहे, ते पूर्ण सिंधुदुर्गात 95 बूथ तालुक्यात आमच्या. फक्त त्यांचं एकच ॲक्टिव्ह राहणं. पण आमच्या कार्यकर्त्यांनी ते केलं आहे, पण आम्हाला कधी सहकार्य केलं नाही. कुठचा माझ्या कार्यकर्त्याचा काय प्रश्न असला तर त्यांच्यानी कधीच दखल घेतली नाही. माझ्याबद्दल मी सांगतो, माझ्यावर जेव्हा प्रसंग आला, माझ्या आईचाच सांगतो मी, माझ्या आईचा जेव्हा प्रसंग झाला, मी 6 महिने हॉस्पिटलमध्ये होतो. हे राजन गिरपने एक फोन केला नाही. आम्ही जीवाचं प्राण करून ह्याला निवडून आणलं. माझा शेजारी हा, त्याला गंधसुद्धा नव्हता, मला पण नव्हता. पण साहेब पप्पू कुबलने घेतला शब्द, साहेब पालकमंत्री होतात तुम्ही, तरी ती सीट मागून घेतली का? की आम्ही निवडून आणतो. मी तेव्हा काय भाईंची माझं काही होतं नाही, काय मी लहान होतो तेव्हा. त्यावेळी मला सगळं झालं. तेव्हा आम्हाला राजन गिरपचं कॅरेक्टर पण माहीत नव्हतं कसं आहे. जेव्हा मी नगरसेवक झालो, आम्ही नगराध्यक्ष बसवला, त्याच्यावर त्याचे रंग दिसायला लागले आम्हाला. आणि पप्पू कुबल नाही कळलं मी कोणाला नगराध्यक्ष बनवला. आणि भाईंच्या विरोधात जाऊन बनवला. कारण पप्पू प्रसन्न कुबल हे भाईंचे खंदे समर्थक होते 20 वर्ष राष्ट्रवादीत. त्याने जो विश्वासघात केलाय पूर्ण त्या बॉडीवर आणि आमच्यावर, त्यानंतर आम्हाला त्यांनी बाजूला ठेवलं. 5 वर्ष आम्हाला बाजूला ठेवलं. फक्त एकच क्रेडिट घ्यायचं, आम्ही कधी स्टेजवर गेलो नाही, कारण मला ती आवडत नाही स्टेजवर जायची. आणि माझा एवढा विश्वासघात केला ना त्या प्रसन्न कुबलचा, केबिनमध्ये त्याला एवढं इन्सल्टिंग केलं. प्रसन्न कुबलाने काय सांगितलं की मी तुला नगराध्यक्ष बसवलाय. तो त्या खुर्चीवर जाऊन बसत होता, नुसता बसवला म्हणून त्याने. तर त्याला सांगितलं तू इथे का बसतोय, तू पडलायस, तुला बसायचा अधिकार नाही आहेस. म्हणजे त्यांनी 15 दिवसातच त्याला घालून दिलं. ज्याने त्याच्यासाठी तिकीट मागितलं आज त्याचा तो राहिला नाही. आणि त्याच्यावर नंतर काय सांगतोय, मी माझ्या कर्तृत्वावर निवडून आलो आहे. कसलं कर्तृत्व केलं तू? मी आताही विचारतो, तू जनतेसाठी काय केलंस? विकास कामं बाजूला ठेवा, तर आपण करणं केलीच पाहिजे. पण आता सांगा 4 वर्षानंतर
कोणाच्या प्रसंगाला तुम्ही गेलात धावून? एक ॲम्ब्युलन्स देऊ शकलात नाही. आता तुम्ही हॉस्पिटलच्या बाता करताय सेंट लूकमध्ये. ह्यावेळी हा प्रश्न केव्हापासून प्रलंबित आहे. एक ॲम्ब्युलन्स तुम्ही दिली नाही. आणि फक्त त्यांनी प्रेसमध्ये आपली मोठेपणा केली, जनतेशी सगळं खोटं सांगितलं. त्याला फक्त एक आहे, शोगिरी पाहिजे. फक्त मीच, माझं कुटुंब आणि मी, हाच त्याचा ध्येय आहे. कोणाला आपल्या आज गिरप म्हणून आहेत सगळे आपल्या समाजातले आणि आमच्या गावडी समाज किंवा सगळीकडे. एकाला तरी त्यांनी कामाला लावलं का? मी एक सांगतो, एकाला कामाला लावलं का? आज तू 5 वर्ष नगराध्यक्ष म्हणून तिथे होतास. एकाला आपुलकीने ते केबिनमध्ये बसवलंस का? हे तुम्हीच मला सांगा. एका नगरवासिकाला त्यांनी एसी चालू करून तो बसतोय. एकाला तरी बाबा बस कधी त्यांनी विचारलं का? विकास कामावर सोडा, जो तुला ज्याने निवडून आणलं त्याची किंमत तू ठेवलीच नाही. आणि आज तू त्यांच्याकडे जातोयस आणि मतं मागतोयस. कशाने मागतोय? त्याच्याकडे सहानुभूती नाही आहे, त्याला माहीत आहे. माझं जर मी असं बोलत असेल ना, ते समोर त्याला आणा माझ्या समोर त्यांना उभा करा. मी त्याला उत्तर देतो, त्यांनी माझी उत्तरं द्यावी. प्रत्येक वेळी तिने राजकारण केलं. माझ्या बाबतीत सांगतो, नंतर मी त्याला नको असं होतो. कारण काय, जर नगराध्यक्ष जर पडलं तर पिंटूला क्लेम लागणार. त्याची ही तयारी 4 वर्षापासून चालू आहे, मला पक्षातून बाहेर काढायची. पण माझे वरिष्ठ, माझे जे कोण मित्रमंडळी आहे, पप्पू कोमलला मी शब्द दिला, तू असेपर्यंत मी बाहेर पडणार नाही. ज्या दिवशी पप्पू कोमलचं हे झालं, कारण हॉस्पिटलमध्ये तो आलेच नाही कोण, कारण त्याला एवढा त्रास दिलाय 8 वर्षात, त्याला छळलंय त्याने. आज इलेक्शनला त्यांचं नाव घेणं, आज वर तो बिचारा गेलाय माझा मित्र, वरून बघत असेल. आज माझं काय करतायत? पाहिजे तर माझ्या ताईंना विचारा, स्नेहताईंना. आज त्यांच्या समोर घ्या ना प्रेस. मी म्हणतो जाऊन त्यांना आणा ना स्टेजवर तुम्ही. ती पण जिल्हाध्यक्ष होती ना महिला, मग ती का नाही आज तुमच्यासोबत? तुम्ही कुठच्या प्रसंगाला होता त्यांच्यासोबत? आज भाजप जी आली आहे ती आमच्या टीममुळे दिसली आहे. राजन गिरबने हे परत हे केलं आहे. हा जो टेनिस क्रिकेटचा आहे, मी हे होतो कोण आपला आरोग्य सभापती, माझा फक्त त्याने वापर केला. मच्छी मार्केट बांधताना वापर केला माझा त्याने. सगळ्यांबरोबर बसायचा, सगळं करायचा आणि मला सांगायचा नाही तूच करतोयस. आणि क्रिकेटचा तो बराच विषय, टेनिस क्रिकेटला त्याचा विरोध. मी सूचक म्हणून होतो साहेब, सभापती प्रोसिडिंगला माझं नाव आहे सूचक म्हणून, आणि दुसरा माझा मित्र होता आणि मी दुसरा गेलो. माझी बदनामी काय, सर्वांमध्ये सहमती केली की मी सांगितलं की क्रिकेट जो आहे स्थानिकांना विचारूनच तुम्ही त्या एनजीओला द्या. लेदर क्रिकेट, माझा लेदर क्रिकेटचा विरोध नाही आहे. पण त्यांनी प्रोसिडिंगची साहेब सिस्टीम ना माझं नाव काढून त्या प्रशांत आपटेचं घातलं आणि श्रेय मयेकरचं घातलं. फक्त मी का कारवाई केली नाही? ती जी प्रोसिडिंग करत होती मुलगी, त्याची नोकरी जाणार असती. म्हणजे ही ती कामं करत होता. म्हणजे आमची सभा झाल्यानंतर तो बसून सगळं चेंज करत होता. जे सभागृहात ठरलं ते त्याचे काहीच नाही. म्हणजे आपणच कोण तानाशाही कसा वागत होता. आम्हाला कधी विश्वासात घेतलंच नाही कुठच्याच नगरसेवकांना. आणि मी एकच सांगतो की मी आज सेवा करण्यासाठी तुमच्या समोर आलेलो आहे. मला एक सेवा करण्याची संधी द्या. आणि माझी पोचपावती असेल एकच की जी 2 तारीखला आपली निवडणूक होणार आहे, धनुष्यबाणाच्या बटन समोर दाबून माझी पोचपावती तुम्हाला द्यायची आहे माझ्या कार्याची. एवढंच सांगतो. आणि सगळे 20च्या 20 नवे उमेदवार जे दिले आहेत ते माझ्यासारखे सगळे कार्यकर्ते आहेत. कोणाच्या वशिल्यावर दिलेले नाहीत, कोणाच्या ह्याने दिलेले नाहीत. फक्त एक आहे, तेवढी आमची विनंती आहे की 2 तारीखला आम्हाला विजयी करा. हे तुमच्या हातात आहे.